आपल्या उज्ज्वल करिअर साठी ही आहे ब्रेकिंग न्यूज। सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाचं अभियांत्रिकी महाविद्यालय कणकवली इथं प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकी प्रवेश सुरू। नो डोनेशन, प्रवर्गानुसार फी मध्ये सवलत, त्याचबरोबर आमदार नितेशजी राणे व कुटुंबियांच्या संकल्पनेतून कोकणातलं पहिलं इन्क्युबेशन सेंटर, जिल्ह्यातच नोकरी किंवा रोजगाराची सुवर्ण संधी, वायफाय सह सुसज्ज 34 एकरचा कॅम्पस। अधिक माहिती आणि प्रवेशासाठी आजच संपर्क साधा अभियांत्रिकी महाविद्यालय कणकवली, हरकुळ बुद्रुक, जिल्हा सिंधुदुर्ग। केंद्र सरकारच्या कृषी कायद्यांचं खासदार नारायण राणेंनी जोरदार समर्थन केलं। विरोधक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम करत असून या कायद्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात अमूलाग्र बदल होतील असा विश्वासही खासदार नारायण राणेंनी व्यक्त केलाय। शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची किंमत त्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे मिळेल, आता नाही, बाजार समिती जो दर देईल तो। शेतकरी जे पिकवतील ते दर ते ठरवतील, त्यांना वाटेल तिथे तो माल ते पीक विकू शकतील, त्याचं त्यांना शेतकऱ्यांना पूर्ण स्वतंत्र या विधेयकाने दिलेलं आहे। पूर्वी स्थानिक मंडई पर्यंतच पिकाची विक्री करू शकत होते, वाहतूक खर्च असायचा, लिलावांना विलंब व्हायचा, तसे दलाल स्थानिक गुंड यांचा उपद्रव व्हायचा, त्या शेतकऱ्यांच्या हाती काही लागायचं नाही, अपेक्षित उत्पन्न त्यांच्या घरी जायचं नाही। आता मात्र या विधेयकामुळे कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक परिवर्तन घडणार आहे। शेतकऱ्यांना आपल्या पिकामुळे आर्थिक विकास होईल, रोजगार वाढतील, कृषी क्षेत्राची अर्थव्यवस्था बळकट होईल। विरोधक आमचे केंद्र आधारभूत किंमत बंद होणार कधीच बंद होणार नाही हे स्पष्ट आज मी करतोय, आमच्या जिल्ह्यात तसं सांगितलं जात आहे, कधी बंद होणार नाही, ती चालू राहील, सरकारी खरेदी चालू राहील, काही बंद होणार नाही सरकारी खरेदी। आता एवढी चांगलं विधेयक बिल सर्वत्राचं स्वागत होत असताना देशात विरोधी पक्ष छोटे मोठे सगळे 20 शेतकऱ्याच्या माध्यमातून आंदोलन करतात सीमेवर, त्यांच्या राज्याच्या सीमेवर, हे कुठे पंजाब हरियाणामध्ये आंदोलन चालली आणि विरोधक टीका करतायत भाजप सरकारवर, मोदी साहेबांवर, पण टीकेमध्ये काय अर्थ आहे का? त्याचंही तुम्हाला काही उदाहरण मी या ठिकाणी देईन की ज्या पक्षांनी अनेक दशके 70 वर्ष जवळपास देशावर राज्य केलं, त्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांना हे बिल पास होईपर्यंत, म्हणजे यांची सत्ता असेपर्यंत अंधारात ठेवण्याचं काम किंवा शेतकऱ्याला गरीब ठेवण्याचं पाप या सरकारने केलं। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।